आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. आपल्या दोघीत एकी आणि अक्षरा पडेल आपल्या पुढे फिकी. फ्रेंड्स फ्रेंड्स. अरे वा, आज एवढ्या दिवसांनी दोघी इतक्या खुश दिसते. काय झालं तरी काय, मलाही कळू देत. हे विचारणारी तू कोण? ही असं एवढं एकदम गोडगोड कसं काय बोलतीय? हिनं आमचं बोलणं ऐकलं की काय? उर्वशी, हिनी आपलं बोलणं ऐकलं नसेल ना? मग नसल ग. उगाच तुझ्या मनात शंकेची पाल आणि तलवारी खाली ढाल. नाही म्हणजे आम्ही खुश आहोतच. सुंदरचं लग्न ठरलंय, मग आम्हाला बी आनंद वाटणारच की. आणि सुंदरला त्याच्या मनासारखी देखणी बायको मिळाली, सगळं त्याच्या मनासारखं होतंय, मग आम्हाला बी बरं वाटतंय. हसायला काय झालं ग तुला? काही नाही, म्हणजे छोट्या मालकांचं लग्न वगैरे ठरलंय आणि त्याचा आनंद झालाय वगैरे, सगळं ठीक आहे. पण त्यांनी तुमच्या मुलीपेक्षा दुसऱ्याला कोणाला तरी निवडलंय याचा तरी विचार करा. आणि खरं सांगू का, मला असं अजिबात वाटत नाही की त्या गोष्टीचा तुम्हाला एवढा आनंद झाला. ए, तू स्वतःला काय समजतेस ग? आणि अशी बोलती जसं काही तुझं मानसशास्त्रातला लय अभ्यास झालाय, तुला समजा माहिती त्यातलं? तुम्हाला कसं माहिती? म्हणजे परफेक्ट ओळखलंय तुम्ही. मी ऍक्च्युअली मानसशास्त्राचा अभ्यास केलाय, म्हणून तर दुसऱ्याच्या मनात काय चाललंय ना याचा अंदाज परफेक्ट बांधताय तुम्हाला. खरंच असल असल खरं. जेव्हा आमच्या यामिनीनं सुंदरशी लग्न करायला नकार दिला, तेव्हापासून रोज मी आमच्या कुलदेवीला साकड घालते. देवी आमच्या सुंदरला देखणी मुलगी मिळू दे बाई, देखणी मुलगी मिळू देत. आणि आज इतक्या दिवसांनी देवीनं माझी प्रार्थना ऐकली आणि सुंदरला शिल्पासारखी देखणी मुलगी मिळाली. मानला उर्वशी, तुला काय खेळी केलीस ग तू? वा, चांगलीच तयारीची आहेस बघ. जरा जरा का असना, तुझ्याकडनं अशा गोष्टी शिकून घ्यायलाच पाहिजेत. ए, तुला दात काढायला काय झालं ग? तुझं हे हसणं माझ्या डोक्यात जायला लागलंय का? तुला अजून पटत नाहीये मला आनंद झालाय म्हणून? अच्छा, म्हणजे तुला खरा आनंद झाला नाही येतो. आता तुम्हाला पटो वा ना पटो, मला तर बाबा खूप आनंद झालाय. खरंच खरंच आनंद झालाय तुला? नाही म्हणजे कस आहे की तू पडली अनाथ, त्यात तुझ्यावर तुझ्या मुक्या बहिणीची जबाबदारी. या घरात येताना बघितलंच असणार, श्रीमंत घर आहे, एकुलता एक मुलगा आहे. आणि मग सगळ्यांशी गोडगोड बोलून सगळ्यांचा विश्वास जिंकून एकदा का घरात यायचं, मग सुंदर संघ लग्न करायचं. आणि मग एकदा सुंदर संघ लग्न झालं, या संपत्तीची तूच मालकीन, नाही का? असाच विचार केला असणार ना मग तू? पण बिचारीच्या स्वप्नावर पाणी पडलं बाई. याला काय म्हणतात माहिती? चोराच्या मनात चांदण. कस असत ना, ज्याच्या मनात हे असले सगळे विचार चालू असतात ना, तोच हे सगळं बोल. ए, मानसशास्त्र मगाशी म्हटलं ना. आणि प्लीज
तुमच्या या टाळ्या राखून ठेवा. कसे पुढे मी असलं काय करणार आहे ना, तुम्हाला टाळ्या वाजवाव्याच लागणार आहेत. म्हणून उगाच आता टाळ्या वाजून हात दुखवून घेऊ नका. तुम्हाला नेमकं कळतंय ना मला काय म्हणायचं ते? नाही, विचार करा. हा काय ग, काय चाललं असेल हिच्या डोक्यात? ही सुंदरच्या लग्नामध्ये मोडत तर नाही ना घालणार? या सगळ्याची क्वीन ती वसुंधर आहे. तिने शब्द दिलाय तेव्हा आता त्यात कोणी बी मोडता घालू शकणार नाही. तरी पण ईशाची परीक्षा कशाला करायची? आपण ना सावध राहायला हवं. ही पोरगी लई हुशार आहे, सुपर फास्ट आहे आणि धाडस बी लई करतीय. दुर्गा काकी, खूप खूप थँक्यू मला कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल. बोंबल अजून जोरात बोंबल, तिलाच काय समजे घराला ऐकू जाऊ दे. अग पण हे सगळं मी चांगल्या मनाने कौतुक करत नव्हते तिच. आणि बघितलंस ना की तिच्या लागे ही बया जाता जाता आपल्या दोघींमध्ये भांडण लावून गेली. नाही उस्तादे, करू देत की ग. चार दिवसाची पाहुणी आहे ती. जवळ शिल्पा या घरात येत नाही तवर ती दिवाळीतल्या फटाक्यासारखी वाजतच राहणार. एकदा शिल्पा नावाचा बॉम्ब या घरात आला की ती पुरती नेस्तनाभूत होईल बघ. मग ती गृहलक्ष्मी घरात आणि ताईंची लक्ष्मी दारात. पण मला नाही वाटत असं काही होईल. म्हणजे शिल्पा अक्षराच्या मुसक्या आवळत. काय बी असं ना, पण आमच्या कारभाराचा हिशेब तपासायला तरी अक्षरा या घरात राहणारच. लई हुशार आहे ना ती, तिला कोण बाहेर काढणार आहे? आणि ही शिल्पा जी आपली घरची होणारी सून आहे, ती आपल्या वाकड्यात नाही गेली म्हणजे मिळवलं. तिने जर असं काही केलं ना तर मेलोच समजा. अक्षरा घराबाहेर जाण्याच्या आधी आपण घराबाहेर. अग देवानं चांगलं तोंड दिलंय कवा तर चांगलं बोल. तू म्हणतेस तसं काही बी होणार नाहीये. बाण धनुष्यावर कवा बी उलटा येत नसतोय. मीच तो धनुष्य आहे आणि शिल्पा माझा बाण आणि अक्षरा माझं लक्ष. हा बाण बरोबर लागणारच. शिल्पा माझी बायको होणार, माझी शिल्पा बायको होणार. शिल्पा माझी जानी दुश्मन, अरे शिल्पा माझी जानी दुश्मन. ए बारक्या, काय चाललं तुझं? हा शिल्पा माझी. अरे सुंदर येड्या, तू एवढं गोड गोड गाणं म्हणालास कर. समोर बघ, तुझी जानी दुश्मन येऊन उभी राहिली. भावा, तुझ्या आनंदाला काय माशी पनवती का लागलेली असती रे? नाही म्हणजे एवढं गोड गोड गाणं म्हणत होतास आणि समोर बघ ती मांजर येऊन उभी राहिली. सगळ्या गाण्याचा गोडवा घालवला. बघ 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 कशी बघते तुझ्याकडे. ए बारक्या, तुला हिचं मध्ये मध्ये नाव पचकायचं असतच होय. अरे कसलं रंगात आलो होतो म्या, हिचं नाव काढलंस आणि समध्या रंगाचा बहिरंग केलायस बघ. जाऊ दे, तू लक्ष नको देस तुझ्याकडे. ए बारक्या, आपण एक काम करू, चल आपण आहे ना माझ्या खोलीत जाऊ. हा शिल्पा माझी बायको होणार,
माझी शिल्पा बायको होणार, शिल्पा माझी बायको होणार। माणसाचं आयुष्य भी रेल्वेच्या प्रवासासारखंच असतंय, म्हणजे समोर स्टेशन दिसत असत पण चालत्या गाडीतून उतरता येत नाही, आणि कवा कवा तर स्टेशन सुटूनच जात आहे। काय करणार, शेवटी त्याच्या मनात जे असेल तेच होत आहे। म्या नाही का, माझ्या मनासारखं व्हावं म्हणून मी लक्ष्मीला घेऊन देवी आईच्या दर्शनाला गेले, तिला मनापासून साकडं घातलं, प्रार्थना केली, देवी आई ही लक्ष्मीच माझ्या घरात सून म्हणून आण। पण झालं ते एकच, लक्ष्मी राहिली बाजूला आणि ही कोण कुठली शिल्पा, तिलाच सून करून घ्यायची पाळी आली। लक्ष्मी आई तर समद्यांच्या मनाच्या इच्छा पूर्ण करते, सगळ्यांच्या प्रार्थना ऐकते, मग तिनं माझ्याच बाबतीत असं का केलं असेल। मी लक्ष्मीसाठी लावलेला कौल तिनं का नाकारला असेल। माझ्या सुंदरसाठी लक्ष्मीपेक्षा शिल्पा योग्य मुलगी असेल काय आहे देवी आईच्या मनात। कस समजाव, मॅडम लक्ष्मी अग तू ये की ये अशी दारात का उभी आती, बस की। मॅडम तुम्ही अशा शांत का बसलाय, म्हणजे कायम इतक्या आनंदी आणि हसऱ्या चेहऱ्याच्या तुम्ही, आज अचानक शांत? आता तर सगळं छान चाललंय, छोटे मालक मन लावून अभ्यास करतायत आणि महत्वाचं म्हणजे त्यांचं लग्न ठरलंय। छोट्या मालकांना शिकलेली दिसायला छान अशी बायको हवी होती ना, मग आता त्यांचं हे स्वप्न सत्यात उतरतंय। आणि मॅडम फक्त छोटे मालक नाही तर घरातले सगळे किती आनंदी आहेत, मग सगळे आनंदी असताना तुम्ही अशा उदास का, काय झालं एवढं? मी आता खूप गोंधळून गेलीय, समद ठीक असून बी काय बी ठीक नाही असच वाटतंय मला। मॅडम असं काही नाहीये, तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही घर किती उत्तम सांभाळता, व्यवसायावर सुद्धा केवढा कंट्रोल आहे तुमचा, कायम सगळ्यांच्या भल्याचा विचार करता, एकंदरीत तुम्ही खूप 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 ग्रेट आहात। मग असं सगळं असताना मदत काय होतं तुम्हाला? मॅडम एक सांगू का, हा पण कोणाला सांगणार नसाल तर? बरं बाई नाही सांगत, सांगे। मॅडम मला वाटतं ना तुमच्यात एक लहान मूल दडलंय, ते ना असं कधीतरी मध्ये डोकावर काढतो आणि मग त्याला 100 प्रश्न पडतात, तुमचं ना तसंच काहीतरी होतंय। मॅडम तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं छान सुरू होतं आणि पुढेही राहील। अशी कशी आहेस ग लक्ष्मी तू, माझ्या परास तुझ्या आयुष्यात कितीतरी जास्त अडचणी आहेत,
पण कायम आनंदात असतेस तू, जे हाय त्यात खुश असतेस. कस जमत तुला? मी प्रयत्न करून बी मला जमणार नाही. असतेच मी कायम आनंदी. पण मॅडम, त्यात सुद्धा एक गुपित आहे. गुपित? काय बरं? काय आहे ना मॅडम, आपलं हृदय आहे ना, कायम एकाच गोष्टीचा ध्यास करत असत. पण मन, मनाचं तसं नाहीये. एक मन सांगतं की तुझ्या कुठल्याही इच्छा पूर्ण होणार नाही, सोडून देते विचार. पण त्याच वेळेला दुसरं मन सांगतं तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. मग अशा वेळेला मी एकच गोष्ट करते, जे मन व्यत्यय आणतंय, शंका निर्माण करतंय, त्याला मी खूप लांब ठेवते. आणि जे मन सांगते अगदी तुझ्या मनासारखं होईल, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, त्या मनाला मी खूप जपून ठेवते. हेच माझं सिक्रेट आहे. वा, ऐकायला तर एकदम छान वाटत. मॅडम, छोट्या मालकांच्या आनंदातच तुमचा आनंद आहे की नाही? हो ना? तर त्याच्या सुखातच माझं सुख आणि त्याच्या आनंदातच माझा आनंद आहे. मग तर तुम्ही छोट्या मालकांना बघायलाच हवं. मॅडम किती आनंदी येते, आणि एकदा तुम्ही का त्यांना बघितलं ना, तुमच्या सगळ्या चिंता आणि शंका सगळं दूर होईल. हा, पण हे मी सांगून नाही पटणार तुम्हाला, तुम्हाला स्वतः बघावं लागेल. चला. अग पण चला चला चला. अग हो हो. बाबा, तुम्ही आईला नेहमी म्हणायचे ना की सुंदरला चांगलं शिकव, मोठ कर, आपला समजा व्यवसाय त्याला सांभाळू दे. आता तुम्ही बघाच तुमचा यो बचडा काय काय करत होते. हा, आता समद्याला उशीर झालाय खरा, पण सुरुवात एकदम दणक्यात झाली. आता मी हा मन लावून शिकणार आहे, खूप शिकणार, आणि आपला समदा व्यवसाय तुमचा ह्यो बचडा हातात घेणार बघा. आणि आपला हिशोब कसा रोख आणि ठोक असणार आहे. बाबा, मी आता शिक्षणावर गुंतवणूक केली आहे खरं, पण त्याचं व्याज बक्कळ असणार याची खात्री आहे मला. पण बाबा, तुम्ही खुश आहे ना? म्या तर लय खुश आहे बघा. अभ्यासामुळे नाही. बारक्या, सांगू काय? सांग सांग. नको, मला लाज वाटते बघ. सांग. सांगू. बाबा, आता तुमच्यापासून काय लपवायचं ना, तुम्हाला तर सगळंच माहिती असेल ना. वय वय, समद माहिती आहे त्यास. त्यांनी का नाही स्वर्गात रिपोर्टर ठेवलाय बातम्या द्यायला. देऊ का एक खोटा? देऊ का? अरे सुंदर, तू सांगितल्याशिवाय कळणार नाही व त्यासनी. अरे बाबा आहेत ते तुझ, सांग की एवढा का खुश आहेस ते. घरात नवी नवरी येणार आहे, तिनं लाजायचं सोडून तू कसला लाजतोस र? सुंदर, तू आता लपोशील आणि ते चिडतील तुझ्यावर, फोटोतून बाहेर येऊन ना मुस्काटात देतील तुझ्या ते. ए बारक्या, वडील की नाही अशी तिरमिर येऊन पडशीला. हे बघ, बाबांच्या बाबतीत कुठली पण मस्करी आणि चेष्टा मी खपून घेणार नाही, आधीच सांगालोय, कळलं काय? सॉरी सॉरी, चुकली. पण तू एकदा सांगून बघतो का? सांगू म्हणतोस? खरंच सांगू? बाबा, तुमच्या सुंदरचं आयुष्य आणखी सुंदर करायला एक सुंदरी आपल्या घरात येणार आहे. माझं लग्न ठरलंय. अयो,
तुमच्या सुनेचं नाव आहे, तुमच्या सुनेचं नाव आहे. अयो बारक्या, मला लाज वाटायली. मी सांगू? ए सांग. तुमच्या सुनेचं नाव आहे शिल्पू. अयो शिल्पा, शिल्पा नाव आहे तिचं. बाबा तिचा स्वभाव ना एक नंबर, एकदम भारी आहे बघा. हा आणि काय दिसते, काय दिसते तुम्ही विचारूच नका. सोमदे बघून चाटच पडलीत. हा बाबा तुम्हाला सांगू काय, हा आमचं लगीन झाल्यानंतर तुमची नातवंड आहेत ना एकदम तिच्यासारखीच होणार बघा, अगदी तिच्यावर जाणार एकदम गोरी गोमटी. हा लक्ष्मी खरंच का, किती खुश आहे सुंदर. या स्वप्नात सुद्धा कल्पना केली नव्हती कि सुंदर असं समद बोलेल म्हणून. खरच त्याच्या प्रेमानं त्याला बोलत केलंय. मी पहिल्यांदाच त्याला इतका आनंदात आणि असं मनमोकळेपणानं बोलताना ऐकते. खूप खुश आहे तो. मॅडम हे तर काहीच नाही, तुम्हाला माहितीये मगाशी बाहेर छोटे मालक नाचत होते, तुम्हाला खरं तर ते बघायला पाहिजे होतं.